वेलकम टू महाराष्ट्र ई अकॅडमी। आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रीवियस इयर क्वेश्चन पेपर सॉल्व करणार आहे। बेसिक मॅथमॅटिक्स के स्कीमचे प्रीवियस इयर क्वेश्चन पेपर विंटर 23 आणि समर 24 हे क्वेश्चन पेपर इथे आपण सॉल्व करणार आहे। बघा ह्या सीरीजमध्ये मी नंबर ऑफ लेक्चर्स इथे अपलोड करणार आहे, म्हणजे पूर्ण जेवढे तुमचे न्यूमेरिकल विचारले गेलेले आहेत विंटर 23च्या एक्झाममध्ये आणि समर 24च्या एक्झाममध्ये हे सगळे आपण इथे सॉल्व करणार आहे। तर ही लेक्चरची सीरीज तुम्ही जरूर तिथे फॉलो करा। बघा आपण सर्वात पहिले ते सॉल्व करणार आहे बेसिक मॅथमॅटिक्स के स्कीममध्ये फर्स्ट जे न्यूमेरिकल सॉल्व करणार आहे प्रॉब्लेम बेस्ड ऑन लॉगॅरिथम 2 मार्क्ससाठी। बघा लॉगॅरिथमचं वेटेज इथे 2 मार्क्सच आहे, म्हणजे एका पेपरमध्ये 2 मार्क्सच वेटेज आहे। बघा विंटर 23ला एक न्यूमेरिकल विचारलेला आहे आणि समर 24ला एक न्यूमेरिकल विचारलेला आहे। सिंपल बेसिक लॉगॅरिथमचा फॉर्म्युला यूज करून तुम्हाला न्यूमेरिकल सॉल्व करायचं आहे। बघा असेच तुम्हाला पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट हवे असतील तर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे ते टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा। तसेच तुम्हाला डायरेक्टली माझ्याशी कम्युनिकेट करायचं असेल तर व्हॉट्सअप कम्युनिटीची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही डायरेक्टली कम्युनिटीला जॉईन होऊ शकता। बघा आता फर्स्ट न्यूमेरिकल सॉल्व करू प्रॉब्लेम बेस्ड ऑन लॉगॅरिथम 2 मार्क्सचे। त्यातला फर्स्ट न्यूमेरिकल विंटर 23च्या एक्झाममध्ये विचारलेला आहे। बघा क्वेश्चन 1चं सोल्युशन, क्वेश्चन 1चं सोल्युशन फाइंड द व्हॅल्यू ऑफ एक्स। बघा आपल्याला गिवन त्याने काय दिलेलं आहे, फाइंड द व्हॅल्यू ऑफ एक्स लॉग बेस 5 एक्स स्क्वेअर मायनस 5x प्लस 11 इज इक्वल टू 1। त्याने आपल्याला इथे एक्सची व्हॅल्यू फाइंड आउट करायला सांगितलेली आहे। एकदम सिंपल न्यूमेरिकल आहे, हा लॉगॅरिथमिक फॉर्म आहे, त्याला आपण एक्सपोनेन्शियल फॉर्ममध्ये कन्वर्ट करतो आणि न्यूमेरिकलला सॉल्व करतो। बघा इथे मी फॉर्म्युला राईट डाऊन करतो, तुमचा जो फॉर्म्युला येतो बघा तुमचा फॉर्म्युला काय आहे बघा एक्स इज इक्वल टू, बघा मी इथे ब्ल्यू पेनमध्ये लिहितो एक्स इज इक्वल टू लॉग बेस ए वाय। एक्स इज इक्वल टू लॉग बेस ए वाय हा तुमचा कुठला फॉर्म आहे, लॉगॅरिथमिक फॉर्म आहे, लॉगॅरिथमिक फॉर्म। ऑलरेडी हा ना हा फॉर्म इथे सेम आहे। आपण याला काय करतो एक्सपोनेन्शियल फॉर्ममध्ये कन्वर्ट करतो, वाय इज इक्वल टू ए रेस टू एक्स। व याला जिथे कन्वर्ट कशामध्ये केलं, एक्सपोनेन्शियल फॉर्ममध्ये। तो एक्झाममध्ये असं लिहायचं गरज नाही आहे, तुम्ही डायरेक्टली जिथे न्यूमेरिकल सॉल्व करू शकता एक्सपोनेन्शियल फॉर्ममध्ये। बघा आता हे जे आपल्याला इक्वेशन दिलेलं आहे बघा हे वाला जे इक्वेशन दिलेलं आहे सेम त्याला मी काय करतो या फॉर्मनुसार लिहितो एक्स इज इक्वल टू लॉग बेस ए वाय। बघा 1ला पहिले लिहितो, म्हणजे बघा 1 इज इक्वल टू लॉग बेस 5 एक्स स्क्वेअर मायनस 5x प्लस 11। बघा आता सेम हाच फॉर्म आहे, फक्त 1ला पुढे घेतलं, 1 इज इक्वल टू लिहिलं। असं लिहिलं असं ते चाललं असतं, काही इश्यू नाही आहे, फक्त तुम्हाला इथे कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी फक्त सेम टू सेम लिहिलं, म्हणजे त्या फॉर्म्युल्यानुसारच लिहिलं। आता बघा याच्यानुसार एक्सची व्हॅल्यू किती आहे बघा, कम्पेअर करा एक्स इज इक्वल टू लॉग बेस ए वाय। बघा एक्सची व्हॅल्यू किती आहे 1, बघा आपल्या याची एक्सची व्हॅल्यू किती आहे 1। त्यानंतर एची व्हॅल्यू बघा लॉग बेस ए, इथे एची व्हॅल्यू किती आहे 5 अँड वाय बघा एक्स इज इक्वल टू लॉग बेस ए वाय। बघा म्हणजे वाय ही टर्म झाली वाय, वायची व्हॅल्यू किती आहे एक्स स्क्वेअर मायनस 5x प्लस 11। बघा डायरेक्टली कम्पेअर केलं असं चाललं असतं, पण इझी व्हा म्हणून मी बघा या सेम फॉर्ममध्ये घेतलं एक्स इज इक्वल टू लॉग बेस ए वाय, एक्स इज इक्वल टू लॉग बेस ए वाय। बघा याला काय करायचं एक्सपोनेन्शियल फॉर्ममध्ये कन्वर्ट करायचं। एक्सपोनेन्शियल फॉर्म आपला काय आहे वाय इज इक्वल टू ए रेस टू एक्स। बघा वायची व्हॅल्यू काय आहे एक्स स्क्वेअर मायनस 5x प्लस 11। काय केलं हा लॉगॅरिथमिक फॉर्म आहे, याला एक्सपोनेन्शियल फॉर्ममध्ये कन्वर्ट करतो। फॉर्म्युला काय आहे वाय इज इक्वल टू ए रेस टू एक्स। वायची व्हॅल्यू काय आहे एक्स स्क्वेअर मायनस 5x प्लस 11 इज इक्वल टू बघा ए रेस टू एक्स, एची व्हॅल्यू किती आहे 5, एक्सची व्हॅल्यू किती आहे 1। बघा लॉगॅरिथमिक फॉर्मला एक्सपोनेन्शियल फॉर्ममध्ये कन्वर्ट केलं। बघा एक्स स्क्वेअर मायनस 5x प्लस 11 इज इक्वल टू बघा 5 रेस टू 1 काय येतो 5 रेस टू 1 5 येईल। बघा 5 रेस टू 1 काय येतो 5 रेस टू 1 5 चे लिहिते। आता बघा हा कॉन्स्टंट 5 याला इकडे शिफ्ट करतो
एक्स स्क्वेअर मायनस 5x प्लस 11 बघा, या 5ला इकडे शिफ्ट केलं तर काय होईल, पॉझिटिव्हचं काय होईल, निगेटिव्ह इज इक्वल टू 0. तर एक्स स्क्वेअर मायनस 5x प्लस 11 मायनस 5 किती लिहितं 6 इज इक्वल टू 0. बघा तुमचं क्वाड्रॅटिक इक्वेशन बनलं. हे क्वाड्रॅटिक इक्वेशन डायरेक्टली तुम्ही कॅल्सीमध्ये इथे सॉल्व करू शकता. बघा मी क्वाड्रॅटिक इक्वेशन कॅल्सीमध्ये सॉल्व करतो. मोडमध्ये जायचं, इक्वेशनमध्ये बघा आपली डिग्री किती आहे 2 डिग्री. तर 2 डिग्री सिलेक्ट करायची. बघा एची इथे काय नाही म्हणजे काय असणार 1 व्हॅल्यू असणार. एची व्हॅल्यू 1, बीची व्हॅल्यू -5, सीची व्हॅल्यू 6. बघा एक्स इज इक्वल टू किती आलं, एक्स इज इक्वल टू 3 आणि एक्स इज इक्वल टू 2. बघा हे तुमच्या आल्या व्हॅल्यू एक्स इज इक्वल टू 3 आणि एक्स इज इक्वल टू 2. एक्स इज इक्वल टू 3 आणि एक्स इज इक्वल टू 2. एकदम सिम्पल न्यूमरिकल आहेत. सिम्पली इथे मी न्यूमरिकल सॉल्व केलेलं आहे. त्यानंतर बघा सेकंड न्यूमरिकल सॉल्व करू. क्वेश्चन 2चं सोल्युशन. बघा क्वेश्चन 2ला सॉल्व करू. क्वेश्चन 2चं सोल्युशन काय सांगितलं आहे, समर 24च्या एक्झाममध्ये विचारलेलं आहे. सॉल्व log 2/3 प्लस log 4/5 मायनस log 8/15. बघा सिम्पली याला सॉल्व करायचं आहे. काय दिलं गिवन, log 2/3 प्लस log 4/5 मायनस log 8/15. बघा सिम्पली आपल्याला सॉल्व करायचं आहे. बघा इथे तुम्हाला अगेन बेसिकच्या प्रॉपर्टीज आहेत लॉगॅरिथमचे, त्या यूज करावे लागतील. वाटल्यास इथे फॉर्म्युला लिहितो होतो. बघा log m, फॉर्म्युला जो आहे log m प्लस log n इज इक्वल टू log m इंटू n. बघा हा एक तुमचा फॉर्म्युला आहे. त्यानंतर log m मायनस log n इज इक्वल टू log m अपॉन n. बघा आता इथे मी सिम्पली कम्पेअर करा याला. बघा log m प्लस log n. बघा log m प्लस log n काय होईल इथे log m इंटू n. बघा दोघांच्या मध्ये प्लस साईन आहे. बघा log m प्लस log n काय होईल log m इंटू n. तर इथे काय होईल log m इंटू n म्हणजे काय होईल 2/3 इंटू 4/5 हा मध्ये मायनस साईन आहे तसाच log 8/15. बघा log 2 इंटू 4 काय होईल 2 इंटू 4 8. बघा 2 इंटू 4 काय होईल 8, 3 इंटू 5 काय होईल 15. log 8/15 मायनस log 8/15. बघा प्लस 8/15. बघा प्लस log 8/15 मायनस log 8/15. काय दोन्ही गेट कॅन्सल झाले, आन्सर तुमचं 0 येतं आहे. तर पहिले बघा तुम्ही दुसरासुद्धा फॉर्म्युला इथे यूज करू शकता. मग इथे डायरेक्टली आन्सर आपलं 0 आलेलं आहे. तरीसुद्धा बघा हा प्लस हा मायनस गेट कॅन्सल झालं. हा दुसरावाला जरी फॉर्म्युला आपण यूज केला log m मायनस n तर काय होईल log m अपॉन n. बघा ही व्हॅल्यू mची आहे, ही व्हॅल्यू nची आहे. तर काय होईल बघा m अपॉन n म्हणजे 8/15 डिवाइड बाय 8/15. बघा 8/15 गेट कॅन्सल काय आलं log 1 आणि log 1ची व्हॅल्यू किती असते 0. बघा ही स्टेप करण्याची गरज नाही, डायरेक्ट तुमचा आन्सर इथेच आलेला आहे. प्लस मायनस गेट कॅन्सल म्हणजे बघा log 8/15 प्लस log 8/15 मायनस log 8/15 0 झालं. बघा अशा प्रकारची न्यूमेरिकल जिथे एक्झाममध्ये विचारले आता 2 मार्क्ससाठी. तर 2 मार्क्सचं वेटेजच लॉगॅरिथमला इथं आहे आणि दोन्ही क्वेश्चन आपण इथे सॉल्व केलेले आहेत. बघा अजून तुम्हाला पुढे न्यूमेरिकल मी सॉल्व करून दाखवणार आहे. म्हणजे याच्या पुढचा दुसरा टॉपिक आपण तिथे घेऊ विंटर 23 आणि समर 24च्या एक्झाममधला. याच्यामध्ये तुम्हाला काय डाऊट असेल तुम्ही जरूर मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि मी सांगितलेलं समजलं असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. साईडला जे बेल आयकॉन बटन ते प्रेस करा म्हणजे माझ्या पुढच्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले भेटेल. थँक्यू.